जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कणकवली शहराच्या दोन्ही बाजूने जाणाऱ्या गड नदी व जानवली नदी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांमधील पाण्याची पातळी वाढल्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.